धाब्यासारखा चना मसाला जर आपल्या घरच्या घरी बनवायचा असेल ना, तर एकदा ह्या पद्धतीमध्ये नक्की तयार करून पहा. एकदम जबरदस्त आणि लाजवाब तयार होतो. मग तुम्ही तंदूर रोटी किंवा आपल्या घरच्या चपाती सोबत सुद्धा ह्याचा आस्वाद घ्याल ना, तर बोटे चाकत बसाल. इतकी भारी रेसिपी आहे आजची. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे चना मसाला आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद. पटकन आपण आजच्या रेसिपीसाठी साहित्य काय काय ते सुद्धा पाहून घेऊया. इथे मी लालवाले हरभरा चणे घेतलेले आहेत आणि त्याला ना मी 8 तास भिजवून ठेवलेले. इथे मी वाटण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे, ओलं खोबरं, कढीपत्त्याची पानं, लसूण, आलं, बारीक चिरलेली कोथिंबीर, टॅमॅटोचे काप करून घेतलेले आहेत, हिरवी मिरची, पातळ चिरलेला कांदा. त्यानंतर मी इथे खडा मसाल्यामध्ये मसाला वेलची, तेजपत्ता, हिरवी वेलची, त्यानंतर मी इथे घरगुती लाल मसाला घेतलेला आहे, हळद, राई, जिरं, धना पावडर, हिंग आणि मी इथे छोले मसाला घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला या सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया. आता सर्वात पहिल्यांदा आपण वाटण्याचं साहित्य आहे ना ते भाजून घेऊया. तर हे बघा, मी कढईमध्ये ना थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तापून सुद्धा घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा आपण यामध्ये कांदा आणि खोबरं घालूया आणि सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता आपलं खोबरं आणि कांदा आहे ना ते सोनेरी रंगावर भाजून झालेलं आहे. आता यामध्ये ना बाकीचं साहित्य आहे ते घालूया. हे आलं लसूण, हिरवी मिरची आणि त्यानंतर हे टॅमॅटो. आता हे सुद्धा आपल्याला मऊसर परतून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपलं सर्व साहित्य आहेत ना चांगलं भाजून झालेलं आहे. आता काय करूया, गॅस बंद करून घेऊया आणि हे सर्व साहित्य आहेत ना पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मी साहित्य आहे ना ते थंड करून घेतलेलं आहे. आता काय करूया, मिक्सरला ना बारीक वाटून घेऊया. सोबत ही कोथिंबीर सुद्धा आपल्याला वाटून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालूया. अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी घरचा स्वाद हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, असं वाटलं पाहिजे. आता आपण काय करूया, पटकन फोडणी सुद्धा करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मी पुन्हा एकदा तेल घेतलेलं आहे कढईमध्ये आणि एका बाजूला ना मी पाणी सुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. आपल्याला या भाजीमध्ये साध्या किंवा थंड पाण्याचा वापर नाही करायचा आहे, गरम पाणीच घालायचं आहे. गरम पाणी घातल्याने काय होते, भाजी आहे ना ती पटकन शिजून होईल. तर चला आता आपण गॅस पेटूया आणि सुरुवातीला आपल्याला फोडणीसाठी गॅस आहे ना तो बारीकच ठेवायचा आहे. तेल तापल्याच्या नंतर सर्वात पहिल्यांदा आपण राई घालूया, त्यानंतर जिरं, तेजपत्ता, मसाला वेलची, हिरवी वेलची आणि त्यानंतर हा कढीपत्ता. आता आपण हा हिंग घालूया. आता आपण ही फोडणी आहे ना ती थोडीशी परतून घेऊया. त्यानंतर हे वाटण आहे ना ते सुद्धा घालूया. आता हे वाटण आहे ना ते परतून घेऊया थोडं. आता हे उरलेलं वाटण आहे ना ते पाणी घालून आपण काढून घेऊया. थोडंसं परतून घेऊया. वाटण परतून झाल्याच्या नंतर आपले बाकीचे मसाले आहेत ना ते सुद्धा यामध्ये घालूया. घरगुती लाल मसाला, हळद, छोले मसाला, धना पावडर आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपल्याला सर्व साहित्य ना तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे.
आता तुम्ही पाहू शकता या वाटणातून तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता त्यानंतर आपण काय करूया, हे चणे आहेत ना ते वाटणामध्ये घालूया. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे चणे आहेत ना ते मी कुकरला वगैरे शिजून नाही घेतलेले आहेत, कच्चेच आहेत. म्हणून आपल्याला यामध्ये ना गरम पाणी घालायचं आहे. परतून घेऊया. अजून एक म्हणजे हा चना मसाला आहे ना तो थोडा तिखट असतो, तर यामध्ये ना मी हिरवी मिरची घालणार आहे. आणि ही मिरची आहे ना ती तिखटवाली मिरची आहे. आणि भाजीमध्ये घालताना ना थोडीशी चीर पाडून घालायची, म्हणजे काय होईल, ही भाजीमध्ये आहे ना फुटणार नाही. हो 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 हो, म्हणजे हा चना मसाला खायला एकदम जबरदस्त मजा येणार आहे. क्या बात आहे. चला आता हा गरम केलेला पाणी आहे ना तो या भाजीमध्ये घालूया. आता यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा घालूया. परतून घेऊया. चला आता यावरती ना आपण झाकण ठेवूया. आणि पहिली वाफ आहे ना ती आपल्याला 10 मिनिटं काढून घ्यायची आहे. आणि गॅस आहे तो आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. चला आता आपण झाकण खोलूया. आता आपले चणे शिजलेत का ते पाहून घेऊया. हे बघा शिजत आलेले आहेत. आता काय करूया, 5 मिनिटाची आपण वाफ काढून घेऊया. म्हणजे कसं हे चणे आहेत ना ते पूर्ण शिजून निघतील. पण त्या अगोदर काय करूया, थोडंसं ना गरम पाणी घालूया. मिक्स करून घेऊया. आता यावरती ना आपण पुन्हा एकदा झाकण ठेवूया. हो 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 हो, जबरदस्त. कसली एकदम भारी लाजवाब तर्री आलेली आहे चना मसाल्यावरती. हा बघा आपला चना शिजलेला आहे. आणि भाजी सुद्धा आपली झालेली आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. हा आता आपला चना मसाला पूर्णपणे तयार झालेला आहे. आता काय करूया, गॅस बंद करून घेऊया. पाहिलीत कसली एकदम मस्तपैकी झणझणीत आणि चमचमीत रेसिपी आहे ना. आता तुम्ही सुद्धा असा चना मसाला आहे ना कोणत्या धाब्यावरून वगैरे ऑर्डर करू नका. घरच्या घरी असा मस्तपैकी साधा सोप्या पद्धतीने तयार होतो. लगेच रेसिपी करायला सुरुवात करायची. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या चमचमीत रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो आज व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम माझी टीवरती पाहत असाल तर आमचं इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला अशी एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेल कडून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.